आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. अंगणवाडीच्या जत्रोत्सवासाठी एसटी प्रशासनाकडूनही नियोजन करण्यात आलंय. जत्रेला जाण्यासाठी कणकवली बस स्थानकात गर्दी दिसते. कोकणामध्ये सर्वात मोठी जत्रा म्हणून समजली जाणारी अंगणवाडी जत्रा ही आज आहे आणि या जत्रेसाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक येत असतात. आपण आता या भाविकांची गैरसोय होऊ नये तशाच पद्धतीने एसटी प्रशासनाने ही चांगली सोय केली आहे. कारण कणकवली बस स्थानकात आपण कणकवली बस स्थानकात भाविकांनी रांगा लागल्या आहेत. दरवेळी ह्या मोठ्या संख्येने भाविक ह्या कणकवली आगारातून जात असतात. आपण पाहत आहोत की मोठ्या रांगा लागल्या आहेत आणि यासाठी एसटी प्रशासनाने आपण ही जी सोय केली आहे. जे लोक येतील इथे रांगेत राहतील त्यांना एसटी प्रशासन लगेच ताबडतोब गाडी उपलब्ध करून देईल आणि ती लगेच लवकरात लवकर आपल्या अंगणवाडीपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने एसटी विभागाचं नियोजन आहे. आणि सर्वच आता आपल्याला सोबत कणकवली आगाराचे आगार प्रमुख आहेत, यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने एसटी विभागाचं नियोजन. पाटील साहेब नमस्कार. कसं नियोजन असे अंगणवाडी निमित्त आपलं ह्या अंगणवाडी यात्रेकरता एसटी प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. एकंदर कणकवली आगारातून 27 बसेसद्वारे 200 फेऱ्यांचं नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण जिल्ह्यातून एसटी विभागातून जवळपास 150 बसेसचं नियोजन आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये भाविकांची गैरसोय होणार नाही आणि त्यासाठी पुरेसा वाहतूक व्यवस्था करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातून जाणाऱ्या वेगवेगळ्या फेऱ्या त्यांचीही व्यवस्था केलेली आहे. तसेच रेल्वेहून मुंबईवरून येणाऱ्या देखील प्रवाशांसाठी विशेष रेल्वे स्टेशनवरून डायरेक्ट अंगणवाडीपर्यंतच्या फेऱ्यांचे नियोजन केलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रवाशांना गैरसोयीला सामोरं जावं लागणार नाही अशा पद्धतीचं नियोजन पूर्ण केलेलं आहे. सध्या किती भाविक येतील असा अंदाज काय? साधारणतः कणकवली तालुक्याच्या मध्ये जे काय आगाराचा या ठिकाणी आहे 28,000 प्रवाशांची शक्यता आहे आणि जवळपास 1.5 ते 2 लाख प्रवाशांची वाहतूक एकंदर जिल्ह्यातून होऊ शकते. मोठ्या संख्येने प्रवासी भाविक येतील आणि उत्कृष्ट पद्धतीचा प्रतिसाद एसटीला मिळतोय आणि त्यासाठी आपण तसं नियोजन केलेलं आहे. तरी भाविक प्रवाशांना माझी विनंती राहील की त्यांनी या आमच्या सोयीचा सवलतींचा पूर्णपणे त्यांनी लाभ घ्यावा. महिला सन्मान योजना, अमृत ज्येष्ठ नागरिक या प्रकारच्या ज्या मोफत सवलतींचा ज्या आहेत त्यांचा देखील त्यांनी लाभ घ्यावा. महिलांसाठी फक्त 30 रुपयाचं तिकीट आहे कणकवलीतूून आणि ज्येष्ठ नागरिक आहेत त्यापैकी अमृत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पूर्णतः मोफत प्रवास आहे. या व्यतिरिक्त ज्या महामंडळाच्या सर्व सवलती आहेत त्या या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्यामुळे भाविकांनी सवलतीसह एसटीचा प्रवास करावा. कोणत्याही पद्धतीनं अवैध प्रवासी आणि असुरक्षित प्रवास न करता कुठल्याही अवैध मार्गाने प्रवास न करता एसटीच्या प्रवासाचा लाभ घ्यावा. निश्चितच हे होते पाटील आगार प्रमुख. त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व योजना एसटी महामंडळाच्या आपल्याला मिळणार त्यामुळे एसटीचा प्रवास सुखकर आहे. पण आपण बघतोय की बहुसंख्येच्या आता भाविक आहेत ते जे आहेत आणि इथे जे रांगा लागलेल्या आहेत आपण काही भाविकांकडून जाणून घेणार आहोत की बाबा कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय उत्साह आहे आपल्याकडे. सर्वच ठिकाणी या रांगा आहेत. जे भाविक आहेत ते आपण बघतोय. काय सांगणार, कसं वाटतं? हो पाय थकले आमचे, उभे राहा रांगेत राहा थकवायलो एकदम. हा लवकरच गाडी सोडा, आता खूप माणसं जमली आहे भाविका दर्शन. काय सांगणार, कसं वाटतंय? हो काय गाडी पाय दुखता तिथे उभे राहून लाईनीला त्या गाडी वाट लवकर सोडा. आजी तुम्ही अंगणवाडी जाताय, कसं वाटतं अंगणवाडी जायला? काय कसं वातावरण असतं? हो लय गर्दी आहे, गरम पण लय होता आणि आमचे पाय पण उभे राहून दम. निश्चितच काही प्रवासी आहेत ते सांगतात की लवकरात लवकर एसटी प्रशासनाने की लवकरात लवकर गाडी सोडायला पाहिजे. एसटीची अशी नियोजन आहे की ज्यावेळी गाडी भरेल त्यावेळी गाडी निघते. त्यामुळे अशा पद्धतीने एसटीने लवकरात लवकर चांगल्या म्हणजे गाडीची व्यवस्था लवकरात करावी असे देखील भाविकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी एसटी प्रशासनाने जी सोयी सुविधा सवलती देत आहेत अशा पद्धतीने लवकरात लवकर एसटी देखील उपलब्ध कराव्यात असे एक भाविकांची येथे मागणी आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.